go and misbehave just so you notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great, I like you, I can't wait. A first time, a first date, you're so fine, I'm so late. नमस्कार मित्रांनो, अनिल सनेर व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. या ठिकाणी आपण गोप्रोचं बॅटरी चार्जर मागवलेलं आहे आणि या बॅटरी चार्जरने आपण या ठिकाणी गोप्रोच्या बॅटऱ्या कशा पद्धतीने चार्ज करू शकतो त्यासाठी आपण हे गोप्रोसाठी एक बॅटरी चार्जर मागवलेलं आहे. याच्यात आपण एकाच वेळेला 3 बॅटऱ्या चार्ज करू शकतो आणि हे यंत्रालय कंपनीचं आपण बॅटरी चार्जर या ठिकाणी मागवलेलं आहे. आपण आता त्याला अनबॉक्स करूया. I drink straight, don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. Praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's facts. I feel good, you look great, I like you, I can't wait. A first time, a first date, you're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. इट्स रिअली फील व्हेरी स्मूथ. हातात एकदम स्मूथ असं आपल्याला त्याचं फिनिशिंग जाणवते. खूप छान फिनिशिंग आहे आणि ॲट एक्स टाईम आपण 3 बॅटऱ्या याच्यात चार्ज करणार आहोत. 3 गोप्रोच्या बॅटऱ्या आपण चार्ज करू शकतो. जर आपण त्याचं बाहेरच्या साईडने सगळं स्पेसिफिकेशन बघितलं तर आपण पाहतो या ठिकाणी सी टाईप चार्जिंग पोर्ट आहे आणि एक इंडिकेटर आहे चार्जिंगचं. इथे आपण जी ही केबल आलेली आहे यासोबत ही केबल लावून किंवा आपल्याला रेग्युलर सी टाईप कुठल्याही मोबाईलच्या चार्जरने आपण इथे याला कनेक्ट करून चार्ज करू शकतो. जेव्हा आपण चार्जिंग ऑन करणार तेव्हा इथे लाईट लागेल. त्यानंतर फ्रंटला जर पाहिलं तर आपण या ठिकाणी 3 डॉट आपल्याला दिसत आहेत, 3 इंडिकेटर्स आहेत, 3 लाईट्स आर देअर. हे 3 बॅटरी जर आपली ड्रेन असेल, डिस्चार्ज असेल तर रेड कलर त्यांचा ब्लिंक होईल, कंटिन्युअस रेड असतील आणि ज्यावेळेला बॅटरी फुल्ली चार्ज होते त्यावेळेला ते ग्रीन होतात. तर हे त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीचं याचं आपण पाहू शकतात. खाली या ठिकाणी स्पेसिफिकेशन दिलेलं आहे आणि आपण जेव्हा याला ओपन करणार आहोत तर ओपन केल्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीने 3 बॅटऱ्यांचा स्लॉट या ठिकाणी आहे, बरोबर. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी 3 बॅटरीज आपल्याला ॲट ए टाईम चार्ज करता येणार आहेत. आता या ठिकाणी बॅटरी कशी लावायची. जनरली मित्रांनो आपण पाहतो की यूट्यूबवर सगळे जे व्हिडिओ आहेत त्या बॅटरी चार्जरचे रिव्ह्यूज वगैरे सगळे हिंदीमध्ये आहेत. आपल्या मराठी ब्लॉगर्ससाठी मी आज याचा स्पेशली आपल्या मराठीमध्ये अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आपण अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी आपण बॅटरी कशी लावायची. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की खाली खाच दिसते. त्या ठिकाणी चार्जिंग करायचे कनेक्टर्स आहेत आणि अप साईड डाऊन अशा पद्धतीचे ते त्या ठिकाणी सॉकेट्स आहेत. आणि आपण पाहतो ही जी बॅटरी आहे ही गोप्रोची ओरिजिनल कॅमेरासोबत आलेली बॅटरी आणि ही अजून माझ्याकडे असलेली गोप्रोची एंड्युरो बॅटरी. आपण या दोघं बॅटरी या ठिकाणी लावणार आहोत. तर कसं लावायचं आपण बघूया या ठिकाणी. तर आपल्याला हा जो भाग आहे अपसाईड डाऊन, तर हा भाग आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. म्हणजे या साईडला अप साईडला हा डाऊन भाग घ्यायचा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण ही बॅटरी या ठिकाणी लावलेली आहे. परत ही बॅटरी पण आपल्याला अशा पद्धतीने लावायचीच आहे. एकतर आपण 2 नंबरच्या किंवा 3 नंबरच्या सॉकेटला लावूया. आपण आता तिला लास्टमध्ये लावलेली आहे. अशा पद्धतीने हे झाल्यानंतर आपल्याला फक्त सॉफ्टली प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बॅटरी त्याच्यात टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे आता हे यासोबत एक सी टाईप चार्जिंग केबल आलेली आहे. आपल्याकडे असलेल्या कुठल्याही रेग्युलर चार्जरला आपण ही लावू शकतो आणि डायरेक्टली या ठिकाणी ती इथे आपल्याला अशा पद्धतीने कनेक्ट करायची आहे आणि आपल्या चार्जरला लावू शकतो. किंवा आपल्याला ही वापरायची नसेल तर आपल्याकडे जे सी टाईपचे चार्जर आहेत त्या सी टाईप चार्जरने सुद्धा आपण ही डायरेक्टली कनेक्ट करू शकतो आणि फास्ट चार्जिंगला देखील सपोर्ट करतं. आता आपण बघूया त्याच्यात चार्जिंग करताना काय काय आपल्याला इंडिकेशन ते दाखवतं. चला आपण आता प्रत्यक्ष चार्जिंग करूया त्या ठिकाणी जाऊन. हे रेग्युलर सी टाईप चार्जर आहे मोबाईल चार्ज करायचं.
मला वाटलं तर हे चार्जर नाही वापरायचं आहे, तर मी ही जी चार्जरसोबत आलेली जी सॉकेट आहे, जी चार्जिंग पिन आहे ती पण वापरू शकतो. मला डायरेक्ट मोबाईल चार्जर नाही करायचं आहे, तर मोबाईलची पिन पण मी या ठिकाणी वापरू शकतो. याच्यात काही आपल्याला अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सॉकेटला प्लग इन करायचं आहे आणि हे जे सी टाईप चार्जर आहे, याचं जे सी टाईपचे टोक आहे ते आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ते लावलेलं आहे. आता मी ऑन करतोय. पाहू शकतात आपण या ठिकाणी हा ब्ल्यू लाईट लागलेला आहे, म्हणजे चार्जिंग ऑन झालेली आहे, बरोबर. आणि आता पुढे इंडिकेटर्स बघा. आपण फर्स्ट आणि लास्ट या दोघं साईडच्या सॉकेट्समध्ये आपण बॅटरी टाकलेली आहे, मध्ये टाकलेली नाही, म्हणून हा ग्रीन आहे. आणि आता हे रेड आहेत, म्हणजे ही बॅटरी आता चार्ज होते. बॅटरी डाऊन आहे, बॅटरी फुल्ली चार्ज झालेली नाही आहे. आणि जेव्हा ही बॅटरी फुल्ली चार्ज होईल ते या ठिकाणचे हे जे दोघे इंडिकेटर्स आहेत साईडचे, हे देखील या ठिकाणी ग्रीन कलरचे होतील, म्हणजे आपल्याला ते इंडिकेशन दाखवेल की ही बॅटरी चार्ज झालेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं हे कॉम्पॅक्ट आणि छोटंसं बॅटरी चार्जर आहे की जे आपण सहज कुठे कॅरी करू शकतो. आणि याची मला आवडलेली गोष्ट म्हणजे हे वरून हा बॉक्स पॅक होतं आहे, म्हणजे प्रवासात असताना समजा ते शेक झाला, हल्ला, तरी आपल्या बॅटऱ्या परफेक्टली चार्ज होत राहणार. आणि आपण या चार्जरच्या साह्याने याला लॅपटॉपने सुद्धा चार्ज करू शकतो, पीसीने सुद्धा चार्ज करू शकतो, किंवा आपल्याकडे पॉवर बँक असेल तर पॉवर बँक लावून सुद्धा आपण याला चार्ज करू शकतो. अतिशय कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे आपण जर लॉंग टाईमसाठी, लॉंग ड्युरेशनसाठी एखादा व्हिडिओ शूट करणार असो गोप्रोने, तर त्यासाठी हे बेस्ट आहे. कारण आपण एक बॅटरी कॅमेऱ्यात लावून उरलेल्या 2 बॅटऱ्या ऑन द वे चार्ज करू शकतो. तर अतिशय सुंदर आणि मला आवडलेलं हे प्रॉडक्ट आहे. तर 2 प्रकारच्या इंडिकेटर्सच्या ठिकाणी आपण पाहतोय, 2 ग्रीन आहेत आणि एक रेड आहे, म्हणजे अजून लास्ट स्लॉटमध्ये असलेली बॅटरी आपली फुल्ली चार्ज झालेली नाही आहे. पाहू शकतो आपण आता बॅटरी फुल्ली चार्ज झालेली आहे आणि तिघं जे इंडिकेटर्स आहेत ते या ठिकाणी ग्रीन कलर झालेले आहेत. या गोप्रोच्या कॅमेरासोबत इंडिरोची बॅटरी मला यासोबत मिळालेली होती, ऑफर त्यावेळेला सुरू होती, म्हणून मला नवीन काही बॅटरी खरेदी करायची आवश्यकता पडली नाही. आणि सध्या तरी एवढा काही जास्त लोड येत नाही, म्हणून 2 बॅटऱ्या माझ्यासाठी सफिशियंट आहेत चार्ज करण्यासाठी. इन केस इन फ्युचर जर मला वाटलं की जास्त लॉंग ड्युरेशनसाठी चार्ज करायचं, तर मी अजून एक बॅटरी या ठिकाणी परचेस करून हा सेटअप पूर्ण होणार आहे. म्हणजे ऑन द वे आपला चार्जिंगचा पूर्ण कोटा पूर्ण राहील, म्हणजे दिवसभरासाठी आपल्याला शूटिंगसाठी बॅटरी पॉवर आपल्यासाठी सफिशियंट राहील. तर अशा पद्धतीचं हे यंत्रालय कंपनीचं बॅटरी चार्जर गोप्रो हिरो 9 आणि 10 दोघांच्या बॅटरी हे चार्ज करतं. आपण हिरो 9 साठी वापरू शकतो, हिरो 10 साठी वापरू शकतो आणि अतिशय कॉम्पॅक्ट आहे. मित्रांनो, हे आपल्याला ॲमेझॉनवर पण उपलब्ध आहे, फ्लिपकार्टवर पण आहे. मी फ्लिपकार्टवरनं मागवलं आहे आणि 745 रुपीज समथिंग अशी काहीतरी त्याची कॉस्ट होती. आजच मला हे रिसीव्ह झालेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे हे चार्जर नव्हतं. जवळपास कॅमेरा घेऊन आता 3 महिन्याच्या वर होत आलेत. मग मी डायरेक्टली कॅमेरा याच्यात बॅटरी टाकून चार्ज करत होतो, पण कॅमेऱ्याच्या प्रोटेक्शनसाठी, ओव्हर हिटिंग इश्यू टाळण्यासाठी मग हे चार्जर मस्त होतं. कारण ठीक आहे, आपण घरी याच्यात चार्ज करू शकतो, पण ऑन द वे यावेळेला आपल्याला शूट करायचं असेल त्यावेळेला मात्र आपल्याला बॅटरी चार्जरची आवश्यकता होती, म्हणून हे शेवटी मी चार्जर या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि यंत्रालय ब्रँड हा अतिशय चांगला आहे. माझ्याकडे ही स्टिक पण आहे आणि अतिशय प्रीमियम प्रॉडक्ट्स असतात यंत्रालयाचे, म्हणून चीप आणि बेस्ट क्वालिटीचे प्रॉडक्ट्स आपल्याला या ठिकाणी मिळतात. याच्यात आता चार्जिंगला किती वेळ लागतो, काय लागतो ते आपण प्रत्यक्ष याचा व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनल निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.